તમામ પ્રવૃત્તિ ઉદાહરણ सुधाई काव्य आहे पाणी के भागन जो संज्ञा जो खाई विकास जो आहे जो संज्ञा किताब प्रमाण बनाने लगा बोलिया तो खाई जगह गुलामांना कलर जो सर्वांना असमा गुलाम ज्या गुलाम आहे असा हकीकत आहे त्या पुरातन जे का दलितांचे सर्व तो जे का म्हणजे बाळगायला पेशंट तमाम घना डॉक्टर के भाजपा भागवता सर्वांना सायंजन 22 त्याची किताब लिहिल्या आणि त्याबद्दल काही कळून घेतलं होतं आणि जे जे सराव आहे ते उघडेल होते ते भाग दिला मात्र नाशिकला एक बोल सायंजन की आहे त्याच्यामुळे आपल्याला ते जास्त खातमुल मुरसलीन तुझसा कोई नहीं तुझसा कोई नहीं खातमुल मुरसलीन तुझसा कोई नहीं तुझसा कोई नहीं ये अपना यकीन था बस तुझको यकीन तुझसा